सार्थ श्री दासबोध दशक तिसरा समास दुसरा स्वगुण परीक्षा। श्रीराम संसार हाची दुःखमुळ लागती दुःखाचे इंगळ मागा बोलिली तळमळ गर्भवासाची गर्भवासी दुःख झाले ते बालक विसरले पुढे वाढो लागले दिवसेंदिवस बालपणी त्वचा कोवळी दुःख होताची तळमळी वाचा नाही तये काळी सुख दुःख सांगावया देहास काही दुःख झाले अथवा क्षुधेने पिडले तरी ते परमाक्रंदले पर्यंतर नेणवे माता कुरवाळीवरी परिजे पिडा झाली अंतरी ते मायेसी नकळे अभ्यांतरी दुःख होये बालकासी मागुते मागुते फुंजे रडे माता बुझावी घेऊन कडे व्यथा नेणती बापुढे तळमळी जीवी नाना व्याधीचे उमाळे तेणे दुःखे आंदोळे रडे पडे कापोळे अग्नी संगे शरीर रक्षिताने घडती नाना उपाये खोडी यधांतरी होये आवे वहीन बालक अथवा पाय चुकले पूर्व पुण्य पुढे ठाकले मातेस ओळखो लागले दिवसेंदिवस क्षणभरी मातेस न देखे तरी आक्रंदे रुदन करी दुःखे ते समयी माते सारखे आणिक काहीच नाही आस करून वास पाहे माते विण कदा न राहे वियोग पळ मात्र न साहे स्मरण झाली अंतरे जरी ब्रह्मादिक देव आले अथवा लक्ष्मीने अवलोकिले तरी नवचे बुझाविले आपले माते वाचुनी कुरूप अथवा कुलक्षण सगळाहुनी करंटेपण तरी नाही ती समान भूमंडळी कोणी ऐसे ते केविलवाणे माते विण दिसे उणे रागे परते केले तिने तरी आक्रंदोनी मिठी घाली सुख पावे माते जवळी दुरी करिताची तळमळी अतिप्रीती ते काळी मातेवरी लागली तव ते माते समरणाले प्राणी पोरटे झाले दुःखे जुळू लागले आई आई म्हणोनी आई पाहता दिसेना दिनरूप पाहे जना आस लागलीसे मना आई येईल म्हणोनी माता म्हणून मुख पाहे तव ते आपुली माता नव्हे मग ही वासले राहे दैन्यवाणे माता वियोगे कष्टले तेणे मानसी दुःख झाले देहही क्षीणत्व पावले अतिशयेसी अथवा माता ही वाचली मायले कुरा बेटी झाली बाळदशा ते राहिली दिवसेंदिवस बाळपण झाले उणे दिवसेंदिवस होये शहाणे मग ते मायेचे अत्यंत पेखणे होते ते राहिले पुढे लोभ लागला खेळाचा कळप मेळविला पोरांचा आल्या गेल्या डावाचा आनंद शोक वाहे माय बापे शिकविती पोटे तयाचे परम दुःख वाटे चट लागली न सुटे संगती लेकुरांची लेकुरांमध्ये खेळता नाठवे माता पिता तव तेथेही अवचिता दुःख पावला पडिले दात फुटला डोळा मोडले पाय झाला खुळा गेला माझ अवकळा ठाकून आली निघाल्या देवी आणि गोवर उठले कपाळ लागला ज्वर पोटशुळी निरंतर वाय गोळा लागली भूते आणि झडपणी जाळीच्या मेसको मायराणी मुंजा झोटिंग करणी म्हैसोबाची वेताळ खंकाळ लागला ब्रह्मगिरहो संचरला नेणो चेडा ओलांडिला काही कळेना एक म्हणती वीरदेव एक म्हणती खंडेराव एक म्हणती सकळ वाव हा ब्राह्मण संबंध एक म्हणती कोणे केले अंगी देवत घातले एक म्हणती चुकले सटवाईचे एक म्हणती कर्मभोग अंगी जडले नाना रोग
वैद्य पंचाक्षरी सांग बोलावून आणिले. एक म्हणती हा वाचेना, एक म्हणती हा मरेना. भोग भोगिता यातना पापास्तव. गर्भ दुःख विसरला, तो त्रिविध तापे पोळला. प्राणी बहुत कष्टी झाला, संसार दुःखे. इतुके ही चुकोन वाचला, तरी मार मारू शहाणा केला. लौकिकी नेटका झाला, नाव राखे ऐसा. पुढे माय बापे लोभास्तव, संभ्रमे मांडिला विवाह. दावनिया सकल वैभव नोवरी पाहिली. वराढी वैभव दाटले, देखो न परम सुख वाटले. मन हे रंगून गेले सासूरवाडीकडे. माय बापी भलतेसे असावे, परी सासूर वाडीस नेटके जावे. द्रव्य नसेल तरी घ्यावे, ऋण कलांतरे. अंतर्भावते सासूरवाडी, माय बापे राहिली बापुडी. होता ती सर्वस्वे कुडकुडी, तुकेच कार्य तयांचे. नोवरी आलिया घरा, अति हव्यास वाटे बरा. म्हणे मज सारखा दुसरा कोणीच नाही. माय बाप बंधू बहिणी, नोवरी न दिसता वाटे काणी. अत्यंत लोभला पापिणी, अविद्येने भुलविला. संभोग नसता इतुका प्रेमा, योग्य जालिया उल्लंघी सीमा. प्रीती वाढविती कामा, करिता प्राणी गुंतला. जरी न देखे क्षण एक डोळा, तरी जीव होय उताविळा. प्रीतिपात्र अंतरकळा घेऊन गेली. कोवळे कोवळे शब्द मंजुळ, मर्यादा लज्जा मुखकमळ. वक्त्र लोकने केवळ, ग्राम्य जावे मैदावे. कळवळा येता सावरेना, शरीर विकळ आवरेना. अनेक व्यवसायी क्रमेना हुरहुर वाटे. व्यवसाय करिता बाहेरी, मन लागलेसे घरी. क्षणाभ्यंतरी स्मरण होय कामिनीचे. तुम्ही माझी जीवातील जीव, म्हणून अत्यंत लाघव. दावनिया चित्त सर्व हिरोन घेतले. मैंद सोयरीक काढती, फासे घालून प्राण घेती. तैसे आयुष्य गेली अंती, प्राणियास होये. प्रीती कामिनीसी लागली, जरी तैसी कोणी रागेजली. तरी परमक्षिती वाटली, मानसी गुप्त रूपे. तये मायेचे निकैवारे, माय बापासी नीच उत्तरे. बोलोनिया तिरस्कारे वेगळा निघे. स्त्री कारणे लाज सांडिली, स्त्री कारणे सखी सोडिली. स्त्री कारणे बिघडली, सकलही जीव लगे. स्त्री कारणे देह विकिला, स्त्री कारणे सेवक झाला. स्त्री कारणे सांडवला विवेकासी. स्त्री कारणे लोलंगता, स्त्री कारणे अति नम्रता. स्त्री कारणे पराधीनता अंगीकारिली. स्त्री कारणे लोभी झाला, स्त्री कारणे धर्म सांडिला. स्त्री कारणे अंतरला तीर्थयात्रा स्वधर्म. स्त्री कारणे सर्वथा काही, शुभाशुभ विचारिले नाही. तनु मनु धनु सर्वही अनन्य भावे अर्पिले. स्त्री कारणे परमार्थ बुडविला, प्राणी स्वहितास नाडला. ईश्वरी कानकोंडा झाला, स्त्री कारणे कामबुद्धी. स्त्री कारणे सोडिली भक्ती, स्त्री कारणे सोडिली विरक्ती. स्त्री कारणे सायुज्य मुक्ती, तेही तुच्छ मानिली. एके स्त्रियेचे निगुणे, ब्रह्मांड मानिले ठेंगणे. जीव लगे ती पिसुणे, ऐसी वाटली. ऐसी अंतर प्रीती जडली, सर्वस्वाची सांडी केली. तव ते मरोन गेली अकस्मात भार्या. तेणे मनी शोक वाढला, म्हणे थोर घात झाला. आता कैचा बुडाला संसार माझा. जीव लगांचा सोडिला संग, अवचिताला घरभंग. आता करू माया त्याग, म्हणे दुःखे. स्त्री घेऊन आडवी, उर बडवी पोट बडवी. लाज सांडून गौरवी, लोका देखता. म्हणे माझे बुडाले घर, आता न करी हा संसार.
दुःखे आक्रंदला थोरत घोर घोषे, तेणे जीव वार्या वेधला, सर्वस्वाचा वग आला, तेणे दुःखे झाला जोगिका महात्मा, का ते निघून जाणे चुकले, पुन्हा मागुते लग्न केले, तेणे अत्यंतची मग्न झाले, मन द्वितीय संबंधी झाला द्वितीय संबंध, सवेची मांडिला आनंद, श्रुती व्हावे सावध पुढले समासी, इति श्रीदासबोधे गुरु शिष्य संवादे, स्वगुण परीक्षा नाम समास दुसरा. श्रीराम श्रीराम श्रीराम.